जिवंत आहेत अजून हे बघा. वर कर. काळेंद्र भेटलेत अजून जिवंत आहेत. अजून जिवंत आहेत.
वर कर. काळुंदरं भेटलेत, अजून जिवंत आहेत. माझा रंग घालते बारक. तड. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि ती बेल आयकॉन दाबूक विसरू नको, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर धन्यवाद. गुड नाईट.